मी एवढंच बोलू शकते की येस, टेनिसमध्ये खूप अप अँड डाऊन जर्नी राहिला आहे माझा, विथ इंजरीज, स्पॉन्सर्स आणि लाईक विथ द डिसिजन जेव्हा मी आणि ॲज अ फॅमिली घेतलं की प्रोफेशनल सोडून आम्ही कॉलेज टेनिसला वळलो. तर येस, देर आर टाइम्स जेव्हा आम्ही विचार करतो की हो, व्हॉट इफ मी नसते गेले कॉलेजला, तर वेअर आय वुड बी राईट नाव प्रोफेशनली. बट आय फील की ते खूप इम्पॉर्टंट पार्ट होतं ॲज अ ह्युमन बीइंग फॉर मी टू गो अँड टू लर्न अ लॉट अबाउट माय सेल्फ. कारण की इंडियामध्ये असताना आय फील की इफ यू आर अन ॲथलीट, तुमचे पेरेंट्स, तुमचे कोचेस ते खूप पुढे पुढे करतात आणि तुम्हाला काहीच करायचं गरजच पडत नाही. लाईक आय रिमेंबर, मी 11वीत असताना म्हणजे मी बेरली कॉलेजला गेले, मी बेरली क्लासेसमध्ये बसले आणि मला BMCCचा चेहराही आठवत नाही आहे. बट द फॅक्ट दॅट मी कॉलेजला गेले अँड आय हॅड टू बी अ नॉर्मल स्टुडंट टू गेट माय ग्रेड्स, आय हॅड टू मेंटेन माय GPA, I had to do everything as a normal kid, as a normal student. I felt that was a very important part for me to grow as a human being because I learned that nothing in life comes easy. जेव्हा मी परत आले US वरनं, आय न्यू की इट वॉज गोइंग टू बी अ रफ रोड, कारण की मी परत स्क्रॅचपासून चालू करत होते. बिकॉज सगळे ऑलरेडी, अंकिता होती, कर्मण आणि आता जे सगळे येत आहेत ते ऑलरेडी ते 4 वर्ष ते कम्पीट करत होते आणि आय न्यू की मला परत माझं मार्क बनवायला खूप कष्ट करावे लागणार आहेत. बट जसे सर म्हटले की द फेडरेशन, MSLTA, माझे पेरेंट्स, माझे स्ट्रॉंग पिलर्स आहेत अजूनही, अँड त्यांनी खूप सपोर्ट केला अंटिल लास्ट इयर. खूप अप अँड डाऊन झालं. अँड देन वेन पुनीत सर स्टेप्ड इन, आय फेल्ट लाईक द प्रेशर ऑफ की पेरेंट्सकडनं अजून मी किती घेऊ शकते. ते गेलं आणि आय फील की लास्ट इयर सिन्स लास्ट इयर जून आय हॅव सीन अ लॉट ऑफ इम्प्रूव्हमेंट माझ्यामध्ये, वेअर आय हॅव प्लेड फ्रीली, आय हॅव गॉन अप इन रँकिंग्स, सिंगल्समध्ये सुद्धा, डबल्समध्ये सुद्धा. अँड नाव आय हॅव अ गोल्ड मेडल ॲट एशियन गेम्स. एशियन गेम्सच्या गोल्ड मेडलचं बोललं तर जेव्हा मला रोहनने चूज केलं खेळायला, आय हॅड टू पिंच माय सेल्फ, कारण की माझ्याबरोबर बाकीच्याही 3-4 मुली होत्या ज्या आर व्हेरी गुड ॲट डबल्स, लाईक प्रार्थना आहे, अंकिता आहे आणि मी. आम्ही तिघीही डबल्समध्ये खूप छान करतो यावर्षी. तर जेव्हा ते डिसिजन झालं, आय मीन ऑब्व्हियसली आय वॉज व्हेरी हॅपी अँड आय पिंच्ड माय सेल्फ अँड दॅट मोमेंट हॅड हॅपन्ड. बट मला अजून कळलं की मला सिंगल्स आणि डबल्ससुद्धा खेळायचं आहे. देर वॉज नो ऑप्शन, कारण की जसे सर म्हटले की आमची 6 लोकांची टीम फक्त 4 लोकांची केली नंतर. तर सडनली द लोड वॉज ऑन 2 गर्ल्स प्लेइंग 3 इव्हेंट्स. बट आय फील लाईक ॲज अ टीम विथ केदार सर, गायत्री मॅम, माझे सायकॉलॉजिस्ट, माझे ट्रेनर्स वगैरे, आम्ही सगळ्यांनी वी मेड शो दॅट आय डोंट कम बॅक इंजर्ड आफ्टर एशियन गेम्स, कारण की माझी इंजरीज हॅव बीन अ ह्यूज पार्ट ऑफ माय करियर. तर द मेन गोल वॉज नॉट टू कम बॅक इंजर्ड. फर्स्ट डेच 3 मॅचेस खेळले अँड देन सेकंड डेला आय वोक अप अँड आय फेल्ट लाईक की काहीतरी विचित्र झालेलं आहे. माझ्या बॉडीचे एक पार्ट दुखत होतं, कारण की सिंगल्स अँड डबल्स टूरवर खेळतोच, पण अजून एक मॅच मिक्स डबल्सची ॲड केली होती, तर इट वॉज लाईक अ डिफरंट लोड ऑन द बॉडी. सेकंड डे अनफॉर्च्युनेटली आय लॉस्ट टू द ब्रॉन्झ मेडलिस्ट. इट वॉज अ गुड मॅच, बट ते काल फर्स्ट डेच्या लोडमुळे द सेकंड डे इट वॉज व्हेरी डिफिकल्ट. I could say it was a blessing in disguise because Rohan also lost his doubles and I lost my doubles and singles the next day, which gave me time to recover, to freshen up, to connect with Rohan again. And like Rohan off court is such a happy person. त्याने कधीच मला असं फील, लाईक मलाच नाही कुणालाच असं फील करून दिलं नाही की ही इज द लेजंड रोहन बोपन्ना. इट फेल्ट लाईक ही इज आवर फ्रेंड. देर इज जोक्स अँड देर वॉज मॅजिक हॅपनिंग आणि जय भवानी स्लोगन्स हॅपनिंग. इट वॉज व्हेरी फनी बिकॉज ही जस्ट मेड यू फील सो कम्फर्टेबल अँड आय फेल्ट आय वॉज एबल टू ट्रस्ट हिम बिकॉज वॉट एव्हर ही आस्क्ड ऑफ मी, I felt like I was able to step up and rise to the occasion. And yeah, the semi-finals was, I think I played lights out. Like I think one of the best matches I played, and I think Rohan also said to me ki I think you played better than I did, and I was like yes, I agree. But yeah, I mean the guidance throughout he was giving me was something like I had to learn, I had to adapt every day. And I'm very proud that I was able to do it, like to do it alongside Rohan. And finals, so like the finals, like when we walked in,
Chinese Taipei, the crowd was like going full out on the Chinese Taipei pair when they walked out, and जेव्हा आम्ही बाहेर आलो तेव्हा it was like normal, फक्त असं अरे आहेत फायनलला कोणतरी पोचलंय असं होतं. फर्स्ट सेट अँड अ हाफ म्हणजे लिटरली मी हातातले बॉल मिस केले, पाय हलत नव्हते. आय वॉज फीलिंग एव्हरीथिंग आय कुड फील ऑन द कोर्ट. अँड suddenly first set झाला, 6-1 हारलो. अँड देन रोहन कम्स अप टू मी लाईक वेन वी सॅट ऑन द चेंज ओव्हर, हीज लाईक आपण साईड चेंज करूयात. सो आय स्टार्टेड प्लेइंग ऑन द बॅक हँड साईड अँड I didn't question him because I said to myself I have to trust him in the process. And suddenly at 4-3 I hit a backhand down the line and I yelled zorat, and that is when I felt ki like there's something clicked आणि आमच्या दोघांची एनर्जी खूप वाढली. And suddenly it was just like 6-3 we win the set, and tie break we were cruising, and then at the final point he's like, I want to see your best serve here, do it for the country. And I hit an ace, and there was like full silence for 3 seconds, and then he turns around and I was like, this just happened. And yeah, like my racket went flying, and it was like, I mean, तेव्हा काही वाटलं नाही, but afterwards I had to like sit down and just soak it all in, because the fact that Rohan chose me and we were able to win a gold for the country at his final Asian Games, to hear the national anthem, it's everything an athlete dreams for. And I have goosebumps even now talking about it. But yeah, I mean, it's a core memory locked in my head, and it's something we've worked hard for. Yes, like there are different goals. आता Grand Slams तो goal आहे, Olympics तो goal आहे, and I'm going to work hard for it. But this is a moment, to just see the flag go up is something that I have always dreamed of, and I was able to do it. And my mom, like before I went on the court before the match, she's like, Rutuja, India's a national anthem, please. So yeah, I mean, I think everyone's dreams came true when that happened, and I'm very proud that I was able to contribute for India's success. I don't think so. आपल्याकडे खूप मोठं उदाहरण आहे रोहनच. He's 43 and he's able to do something, and because like आता मी almost 2 weeks त्यांच्याबरोबर स्पेंड केले, तर छोट्या गोष्टी आहेत. What works for your body, what doesn't work for your body. Sports science खूप डेव्हलप झालं आहे. You have your whole team around you. So I think there are a lot of things that you can do where you can keep your body healthy, and just play as long as you wish to do, and not succumb to the barrier of the age. तुझा नेक्स्ट गोल काय आहे की आता तू बोललीस की एक टीम लागते, तर ही टीम ठेवण्यासाठी तुला एक सर्टन अमाऊंट लागते, तर ही मोठी अडचण असते खेळाडूंसमोर, तर याविषयी काय किती अडचण आहे? I mean, yes, team असणं is very important, because until a couple of years I was trying to do it all by myself. म्हणजे फक्त प्रॅक्टिसच्या इथे टीम असायची. But very fortunate that when Puneet sir stepped in and help from MSLTA and everyone, I was able to find Kedar sir, who was on the same page as me, my parents, की काय goals आहेत. And then I was able to, then Gayatri Vartak came on board as a psychologist for me. Then Surbi Date, Mahesh Patil, माझी nutritionist Saili Naik, all of these people are all on the same page on the same goal की नेक्स्ट इयर ग्रँड स्लॅम्सला क्वालिफाय करायचं आहे. आता रँकिंग 320 आहे, 250पर्यंत 250च्या कसं आत आणायचं. सो ॲज लॉंग ॲज द टीम इज ऑन द सेम पेज इट्स ओके. बट येस, फायनान्सेस are the major part of it, and touch wood, things are getting better. And now with gold medal, I'm hoping I'll be a part of some government scheme, and target the Olympics, and also target playing Grand Slams on regular basis. So Avnish, first of all, congratulations. Thank you. on the medal. So it gets very competitive in the final, but to the very last, before actually winning that medal, you obviously know that if I get this point, I'm going to win that medal. So how do you keep calm in that moment, not think about the medal? What goes on to get over the line? Well, to be honest, it was my second Asian Games, आणि फर्स्ट एशियन गेम्स वॉज नॉट व्हेरी सक्सेसफुल. पण जसं आम्ही टॉर्नामेंटमध्ये प्रोग्रेस करत गेलो, जेव्हा आम्ही सेमीजला पोचलो आणि सगळे बोलायला लागले की ब्रॉन्झ तरी फिक्स झालं आहे. अँड आय कॉल्ड माय सायकॉलॉजिस्ट, लाईक मॅम हे असं बोलत आहेत, लाईक ॲटलीस्ट ब्रॉन्झ तरी फिक्स झालं, आता काही झालं तरी मेडल आहेच.
but because of her experience, she's been working with a lot of athletes, she was able to guide me and she told me a lot of things. I mean, I don't think so I should say that, but in a way she was able to make me channelize my energy or my focus onto something that's going to help me. So like we first thing we did was not check social media because because lot of tags coming in, lot of everything, and social media is very important nowadays and also could be a harm. But social media banda kela maza first of all, and luckily she was there. Gayatri ma'am was at the Asian Games. She was there with the TT team. So I found that she was one of the major part of just keeping me off social media, and also just like do the same things I would do if I'm playing a 25K somewhere where nobody's even watching. So that is something that we kept as the core of our journey. And then जेव्हा फायनलला पोचलो तर तेव्हा तर it was impossible कारण की नॉर्मल व्हॉट्सॲपवर पण चालू झालं होतं. But yeah, just like do the same routines and focus on your goals is something that really helped me. Also this शेवटच्या गेमपर्यंत आलं जी मॅच झाली शेवटच्या गेमला सुद्धा खूप शांत होते. सायकोलॉजिस्ट आपण 2-3 वेळा हो. त्यासाठी नेमकं काय ट्रेनिंग किंवा काय त्यासाठी प्रयत्न होते? Training as such is just ki believing in believing in yourself is something that we've been working on for a lot of time, because there were times until couple of years ago where स्वतःवर विश्वास हाच नव्हता की मी करू शकेन की नाही. बट जेव्हा रोहनने चूज केलं तेव्हा समवेअर इन माय हेड ऑल्सो की लाईक येस आय बिलॉंग इन दॅट प्लेयर झोन, की जेव्हा सगळे टॉप प्लेयर्स बरोबर मी बिलॉंग करते, ते माइंडसेट ऑलरेडी आलं होतं. बट ऑल्सो रोहन प्लेड अ ह्यूज पार्ट कारण की आय वॉज एबल टू ट्रस्ट हिम, आय बिलीव्ड इन हिम, आणि दॅट इज वॉट केप्ट मी काम इज वॉट आय कॅन से त्या मोमेंटमध्ये. बिकॉज दिस वॉज लाईक आय सेड की माझं फर्स्ट असं मेजर टॉर्नामेंट वेअर आय एम प्लेइंग इन सच अ ह्यूज क्राऊड, प्लेइंग विथ अ लेजंड. तर I had to stay calm. There was no other option for me, and I was able to do it. So there was also a learning experience for me की आता henceforth जेव्हा मी मोठ्या मॅचेस खेळीन पुढे स्वतःच्या इंडिव्हिज्युअल खेळ, की आय कॅन लर्न अँड टेक फ्रॉम युअर. इंटरनल पॉलिटिक्स हा प्रत्येक क्षेत्राचा एक भाग असतो, तर तसं ते खेळात सुद्धा असतं. तर फिटनेस असणं किंवा सायकोलॉजिकली शांत असणं या पलीकडे जाऊन या पॉलिटिक्सशी कसं डील करावं लागतं आणि त्याच्यातून स्वतःचा परफॉर्मन्स कसा काम आणि कन्सिस्टंट ठेवता येतो. आय थिंक स्वप्नील जेव्हापासून आला आहे माझ्या लाईफमध्ये, आय थिंक ही टेक्स केअर ऑफ इट. तर मला काहीच ॲक्च्युली त्याच्यातलं बिकॉज आय एम समवन हू ओव्हर थिंक्स अ लॉट. I think every woman overthinks it. So but he has been rock solid in keeping me away from such things. जेव्हा पण he feels or I feel की काहीतरी सिच्युएशन आहे जे I am going to be very uncomfortable answering or being in, he steps in. He always steps in. He makes me feel very comfortable and I'm away from that situation. So I try to stay as far as possible. Like I am very bad with confrontation, so I better stay away from it. I'm a very happy talkative person and I prefer to be that way, so I steer clear of danger. टेनिस कसा एक महागडा गेम, Yes. आता युवा खेळाडू सामान्य कुटुंबातले आहेत, त्यांना जर यायची इच्छा वगैरे असेल तर तू त्यांना काय सांगशील कशा प्रकारे त्यांनी हे केलं? म्हणजे तसं म्हणलं तर कोचिंग वगैरे खूप परवडण्यासारखं नाही, correct. एंटरला पण एंट्री नो, आय मीन आय एम प्रिटी शुअर की देर आर जेव्हा म्हणजे MSLT आहे आणि बाकीचे असोसिएशन्स पण आहेत, ते जेव्हा पण म्हणजे एनीवन हूज अपकमिंग दे सपोर्ट देम. तर आय फील की नाव आय मीन आमच्या काळात आय डोंट नो हाऊ मच ते होतं, पण नाव द फेडरेशन्स आर डुईंग अ लॉट. So I feel there's more opportunities, more coaching at grassroots level also. म्हणजे छोट्या म्हणजे लाईक सोलापूरमध्ये पण आता मी बिकॉज आय एम फ्रॉम सोलापूर, आय नो there's a क्लब देअर जिथे कोचिंग वगैरे अवेलेबल असतं. आणि येस ऑब्वियसली प्रायव्हेट वगैरे थोडंसं अवघड होईल, बट ॲटलिस्ट नॉर्मल कोचिंग आहे जिथे ॲटलिस्ट ते चालू करू शकतात. अँड वन्स यू गेट बेटर देन यू कम इन टू द बिगर सिटीज वेअर द असोसिएशन स्टेप्स इन इज वॉट आय फील. पंतप्रधानांनी का 2 दिवसापूर्वी अभिनंदन केलं, क्रीडा मंत्री होते,
नेमकं तुमच्याशी काय संवाद साधतात? जस्ट आम्ही जेव्हा तिथे पोचलो आणि मेडलिस्ट एवढे होते यावेळेस, इट वॉज व्हेरी डिफिकल्ट फॉर हिम टू टॉक विथ एव्हरी, म्हणजे एका पर्सनशी ते छान, म्हणजे देर वॉज नो ऑपॉर्च्युनिटी फॉर हिम, म्हणजे इट वॉज इम्पॉसिबल. तर ही मेड शो दॅट ही केम, ही टूक अ पिक्चर विथ अस, म्हणजे जे पुढे होते त्यांच्याबरोबर हँडशेक, ज्यांनी गिफ्ट दिले त्यांच्याबरोबर थोडंसं इंटरॅक्शन. तर लकीली आमच्या आयटाने आम्हाला एक रॅकेट दिली होती त्यांना गिफ्ट करायला, तर आम्ही ती रॅकेट दिली, आमच्याबरोबर चांगला फोटो निघाला आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. अँड देन ही गेव अ रिअली नाईस स्पीच. मग अनुराग ठाकूर सर होते तिथे. तर आय मीन येस, इट वॉज व्हेरी ओव्हरवेल्मिंग फॉर ऑल द ॲथलीट्स ज्यांचे फर्स्ट मेडल्स होते. But other athletes were very calm and they were guiding us through it, like Satvik, the badminton, like त्यांच्याशी वगैरे आमचं बोलणं झालं आणि ही इज लाईक ही इज व्हेरी नाईस, ते असे बोलतात आणि ही वॉज जस्ट गायडिंग अस थ्रू द प्रोसेस, बिकॉज एव्हरीवन ज्यांचे पहिल्यांदा होते एव्हरीवन वॉज पॅनिकिंग की अरे आता काय होणार, आता काय होणार. बट ही वॉज जस्ट लाईक यू जस्ट स्टँड देअर, एव्हरीथिंग विल बी डन फॉर यू. तर या, इट वॉज नाईस टू लर्न फ्रॉम द अदर ॲथलीट्स अँड टू जस्ट बी अराउंड मिस्टर मोदी. इंडिया अँड चायनाचे ऑब्व्हियसली थोडे पॉलिटिकल कॉन्फ्लिक्ट्स आहेत, पण तिथे लोकल्सचं कसं रिसेप्शन होतं, काही एक्सपिरियन्स कसा होता तिकडचा इंडियन ॲथलीट्सचा? काहीच वाटलं नाही. इट वॉज व्हेरी वेल ऑर्गनाइज्ड. ऑल द इतके व्हॉलंटियर्स होते ॲट द विलेज, ॲट द कोर्ट्स, की काहीच वाटलं नाही की असं काही आपले कॉन्फ्लिक्ट चालू आहेत किंवा काय. एव्हरीथिंग वॉज सुपर ऑर्गनाइज्ड. To be honest, all the volunteers were very excited to be working at the Indian athlete village building. So it was actually very nice to be around all the volunteers and Chinese people. आणि आता पुण्यात आहेस तर केपीला क्लबिंगला जाण्याचा, मिसळ खायला जाण्याचा प्लॅन केलाय? मी 10:30ला माझी लाईट्स ऑफ होतात, म्हणजे आय कांट स्टे अवेक. स्वप्नील आल्यापासून अ लॉट ऑफ थिंग्स हॅव चेंज्ड. लग्न झाल्यानंतर आय वेंट फॉर माय फर्स्ट नाईट आउट हिअर. सो नाही, पण KP आय हॅव बीन फॉरबिडन बिकॉज डॅड मुंडवाचे इन्चार्ज होते. सो आय एम नॉट अलाउड इन KP. बट या, आय मीन फॅमिली टाईम खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. माय ब्रदर, माय कझिन्स, माय आंट्स आर व्हेरी क्लोज टू मी, लाईक दॅट माय सेकंड मदर्स. इट्स जस्ट लाईक जेव्हा सगळे एकत्र येतो, इट्स लाईक वन बिग क्रेझी फॅमिली. कुणाला कळत नाही कोण कोणाशी बोलत आहे. देर इज लॉट ऑफ केऑस, देर इज लॉट ऑफ लव्ह that's coming my way, especially when I went home to Solapur. The reception I had, म्हणजे मी literally it takes a lot for me to have tears in my eyes. म्हणजे मी रडते पण there is no tears, but it was very emotional, very overwhelming, and the love I'm receiving in the last 2 weeks it's something that I didn't think that I deserved before, but now I feel I have done something and done everyone proud, family, Maharashtra, India. So yeah, I feel I deserve it. Yeah. इंडियात अजून स्पोर्ट्स कल्चर ग्रो होत आहे. सो लाईक टेनिस इज ऑल्सो ग्रोईंग, अदर स्पोर्ट्स आर ग्रोईंग. म्हणजे तर आय कॅन सी वेअर पेरेंट्स कम फ्रॉम. साहजिक आहे, माझी आईसुद्धा मला खूप बोलायची की ऋतुजा टेनिस नाही, स्पोर्ट्स खूप अनसर्टन आहे, इंजरीज आहेत, काय कधी झालं, व्हॉट इफ बंद झालं. ॲटलिस्ट हॅव सम, काय म्हणतात, काहीतरी एज्युकेशन ठेव की ॲटलिस्ट यू कॅन support yourself if the sport doesn't work for you. And I also kind of agree with it, because also education is also important. तुम्हाला थोडंफार शिक्षण केलंच पाहिजे, but also you should be able to balance it. कधी कधी पेरेंट्स गो ओव्हरबोर्ड समटाईम्स. कधी कधी इट्स जस्ट स्पोर्ट्स और जस्ट अभ्यास. they should be able to find a balance, because the sports culture is growing. So until it's fully, म्हणजे जसं युरोप आणि अमेरिकामध्ये is already, म्हणजे there is a pathway for you. I mean, there is still a lot of path that needs to be created for Indian athletes, and once that is done, it's going to be a different story. But until then, I would also agree that you should get an education. The idol कोण आहे? Roger Federer आणि Venus Williams. तुझ्या तू म्हटलीस की स्पोर्ट्स ग्रो होते, तर अपकमिंग तुझे काही प्लॅन्स आहेत का तुझ्या एरियामध्ये, किंवा पर्टिक्युलर काही प्लॅन्स आहेत का मुलींमध्ये त्याच्याबद्दल जनजागृती स्पोर्ट्समध्ये त्यांना आता ॲक्च्युली डोक्यात विचार येत आहेत, कारण की आय मीन इफ आय एम एबल टू कॉन्ट्रीब्यूट इन सम वे, जिथे मी अजून मुलींना, इस्पेशली फ्रॉम ग्रामीण पार्टमधून किंवा एनीवेअर वेअर आय एम एबल टू कॉन्ट्रीब्यूट, मी काहीतरी माझ्या डोक्यात विचार आहे किंवा लाईक सुंदर सर आहे ते, आय विल टॉक टू हिम अबाउट दिस.
आय वूड वॉन्ट टू हेल्प. मी अजून विचार नाही केला बिकॉज ऑल ऑफ दिस इज न्यू फॉर मी. नाव आय एम इन अ पोझिशन वेअर आय कॅन मेक अ डिफरन्स. सो आय विल थिंक अबाउट इट आणि आय वूड लव्ह टू डू समथिंग. तुमचं practice schedule कसं असतं रोजचं? मॅडम एक मिनिट एवढं. सॉरी. Practice schedule कसं असतं? जेव्हा पुण्यात असते तेव्हा 8:30 to 12:30 टेनिस, थोडासा ब्रेक, मग जिम सेशन, त्याच्यानंतर 1.5 to 2 hours जिम, मग फिजिओ सेशन एव्हरी ऑल्टरनेट डेज. आणि जेव्हा गायत्री मॅम असतात तेव्हा त्या कोर्टवर येतात किंवा सगळा दिवस झाल्यानंतर त्यांच्याबरोबर सेशन होतो आठवड्यातून एकदा किंवा दोनदा. अख्खा दिवस बेसिकली सकाळी 8 ते 5 पर्यंत फुल बिझी असते. म्हणजे फोन म्हणजे इफ यू ट्राय टू कॉल मी आय एम नॉट पिकिंग अप. या कुठल्याही प्लेअरच्या लाईफमध्ये स्पोर्ट खेळत असतो त्यावेळेला एक्सरसाइज वगैरे जसं महत्त्वाचं आहे, डाएट पण तेवढाच महत्त्वाचा असतो. त्या गेमच्या वेळेला काय डाएटमध्ये चेंज केला होता किंवा तो ओव्हरऑल डाएट कसा? येस, डाएट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि चेंज असं म्हणजे चायनामध्ये फूडचे थोडेसे इश्यूज आलेच होते कारण की अ लॉट ऑफ बीफ अँड पोर्क इज इटन देअर आणि मी नाही खात ते. तर टू फाइंड चिकन और फिश खूप अवघड झालं होतं. तर पण ॲटलिस्ट सॅलेड्स आणि हे खूप अवेलेबल होतं. सो द बेसिक इज लाईक कार्ब्स, प्रोटीन्स, फायबर्सचं एक प्लेट असते. तर दॅट आय समहाव लाईक म्हणजे डायटिशियनला फोन करून तिला सगळे फोटोज पाठवून द गुड थिंग राईट नाव विथ मी इज की मला स्वतःचं डोकं लावायला नाही लागत आहे. I just send pictures, I just call my team and everything is taken care of, which I feel is very important. कारण की जर का मी तिथे गेले आणि आय डिडंट हॅव अ डायटिशियन आणि मला सबस्टिट्यूट ह्याचं काय आहे हे विचार करण्यात वेळ घालवला तिथे मी, तर इट्स डन. तर ऑल आय डिड वेन आय वेंट टू द विलेज आफ्टर 2-3 days वॉज आय जस्ट, आणि रोज तेच जेवण होतं. सो बाय द टाईम डे 12 अराइव्ड एव्हरीवन वॉज टर्निंग टू KFC अँड पिझ्झा हट. कारण की आतमध्ये ॲथलीट्स विलेजमध्ये कॅफेटेरियामध्ये KFC आणि पिझ्झा हट पण ठेवलं होतं. कारण की एव्हरीवन, नॉट जस्ट टेनिस प्लेयर्स बट सगळे ॲथलीट्स तिकडे वळायला लागले होते. बट नो, आय डिड नॉट. आय स्टेड व्हेरी स्ट्रॉंग थ्रू आउट द वीक. आणि जेव्हा वीक झाला तेव्हा आय हॅड 2 slices ऑफ पिझ्झा. बट या आय मीन माय डायटिशियन वॉज व्हेरी लाईक हेल्पफुल. तिने मला सांगितलं ह्याचं सबस्टिट्यूट हे, ह्याचं सबस्टिट्यूट ते, आणि इट वॉज टेकिंग केअर ऑफ.